गंगाखेडच्या जनाबाई, ऐका दादा, एक दिवस जनाबाईच्या घरासमोरून एक दिंडी चालली. ज्ञानोबा माऊली तुकाराम भजन करीत ती दिंडी जनाबाईच्या घरासमोरून चालली. जनाबाई आपल्या वडिलाला विचारते, बाबा ही दिंडी नेमकं चालली कुठे? जनाबाईचे वडील म्हणले, जने ही दिंडी या जगाचा भरण पोषण पालन करणारा त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची जवळ चालली, त्याच्या दर्शनाला चालली. बाबा आपण जाऊ शकतो का दिंडीमध्ये? जनाबाईचे वडील म्हणाले, हो जने जाऊ शकतो. मग चला ना बाबा, चला ना बाबा. आजची जनाबाई एक बी तशी म्हणणार नाही. आजची जनाबाई एक बी जनाबाई म्हणणार नाही. एक बी जनाबाई तशी म्हणणार नाही. जनाबाईचे वडील म्हणले, चल जने जाऊ आपण. जनाबाईच्या वडिलांनी तयार केले सगळं. वाखळ तयार केली, अजून काय म्हणते वळकटी तयार केली. वळकटी म्हणजे काय पर हो? माहित नाही मला, सांग. ते असं असं तिरपत चलत काय असं, मला विचारायच्या आधीच सांगितलं होते. ते असं बी करते काहीतरी, असं काही असं म्हणते ते काहीतरी, झुके का नाही साला. वा वा वा, अरे देवा. पर हो, आपला धर्मग्रंथ कोणता आहे रे? धर्मग्रंथ विचारलं मी. वा वा, कोण सांगितलं तो? आता कोण सांगितलं? भगवत कॉफी केली असेल तो तिथून. आपला हिंदू धर्म गीता आहे. अहो काय संस्कार लावलेत आपल्या पोराला. एक काय हे पोराच्या हातात मोबाईल आहे, या पोराच्या हातात मोबाईल आहे. काय छोट्याल्या पोराच्या हातात तो ह्या नाही हरला की तो मग तो माझ्याकडे नाही. महाराज पोरं बी इतकी पितर, यांना नाही बोलाव ना आबा. यांना जर एकदा मला कीर्तनात त्या जालन्यापाशी एका पोराला असं म्हणलं, खाली बस. महाराज लाईट गेली ते म्हणलं, आता याचा बदला मी घेणार, 100% घेणार. महाराज मला एवढ्या लोकात अपमान केला, याचा बदला मी घेणार. लाईट गेल्या ते पोटात हाणून पडलं माया. त्या पोराचा भरोसा नाही महाराज. एका ठिकाणी मी फेटा बांधायला लागलो. फेट्या मला आरशाशिवाय फेटा बांधता येत नाही. आबाने बघितला तर मला आरशाशिवाय फेटा बांधता येत नाही. त्याच्या वडिलांनी, त्या पोराच्या वडिलांनी काय केलं? पोराच्या वडिलांनी आबा सगळंच आणून दिलं मायापाशी. ते काय म्हणते त्याला, फिरून लावले, काय फेरेन लावले, पावडर कुंकू सगळं होतं त्याच्यात. आता आबा लाजू नको. मी ते फेरेन लावले, अशी बॉटल घेतली ना, असं लावली. अशीच लावतात ना ती? अशीच लावतात का? ते आमच्या ह्या लोकांना माहित नाही जास्त, पण इकडं माहिती. अशीच लावतात ना? लावली मी अशी. पण ते पोरग काय म्हणलं, होय बाबा पप्पा, हे महाराज तर किती काळा आहे राव, तरी पावडर लावतोय. म्हणलं बाबडे, आम्हाला फुकटचं असलं का कितीक लावो हेच कळत नाही. अशी पितर पोर आहेत. मी सांगत होतो, जनाबाईची वाखळ वगैरे सगळी तयार केली. जनाबाई निघल्या, जनाबाईचे वडील निघले. तुम्ही म्हणता महाराज हे कमवून सांगता, हे काय होतं? लय बी ज्ञान सांगितलं का तुम्ही लगेच सूर्यफुलाच्या माना टाकले म्हणून टाकता. त्याच्यामुळे हे सांगावं लागतं मध्ये. निघले जनाबाईचे वडील, जनाबाई दरकोस दर मजल. महाराज जनाबाई वाटण चालताना काय शांत चलत होत्या का? गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठल प्रेम मागा विठ्ठल विठ्ठल गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा गात जागा. जनाबाई भजन करत चला. मी एकदा आता यंदा बाप्पाच्या दिंडीत आलो. मी पुण्याकडून दिंडीला जातो आबा. आमच्या दिंडीत एक मोठी आका आणि एक लहानी आका होती.
कोण होतं मोठी आपण लहान. ध्यानात ठेवा या अक्का. अक्का ध्यानात ठेवा, अक्काला सुटकून देऊ नका. मोठी अक्का आणि लहानी अक्का. आता पुण्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर पुण्याचे लोक काहीही काही वाटतात महाराज, त्यांना ते द्यायचं असतं, काही वाटतात. आमचे प्रल्हाद महाराज, महादेव महाराज, माऊली महाराज, योगेश महाराज याला सगळ्याला माहिती आहे. लोक जे येईन ती सेवा करतात. पण त्या लहान्या अक्का मोठ्या अक्का अशा लाईनीत लागल्या. ती लाईन अशी लांबर होती, लागल्या त्या लाईनीत. जवळ जवळ पावलं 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 टाकून गेल्या पुढं. आणि मोठ्या अक्काला दमच निघाला नेमकं काय भेटत आहे बघायला. तिने काय केलं, असं केलं, असं केलं बरं का. आबा मोठी आका कशी करते बाई, आखी इथं बघ ना काय. ती लहानी आका म्हणते तुला एवढंच कळत नाही, आसन काही बी घ्यायचं चालायचं. अगं ती म्हणली इथं घ्यायला नाही काहीच नाही, इथं दाड्यान कटणी करतात ना बोयो. दिंडीच्या वाटेने चलताना आधी बघायचं नेमकं एक काय खायलाच एका दाड्या कटणी करायला, असं मुद्दाम घुसायचं नाही कुठं बी. आणि एकदा मरायच्या आधी पंढरपूरला जाऊन या. पंढरपूरला जाऊन आलं पाहिजे माणसाने. जनाबाई निघाल्या, जनाबाई भजन करीत निघाल्या. जनाबाईचा काकडा रूप रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने, सुख झाले ओ साजने, सुख झाले हो तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. वचन ऐका कमळापती, माझे रंगाची विनंती हा कर जोडितो काळे, कर जोडितो काळे. सुंदर ते दान उभे विठेवरी, कर कटावरी ठेवोनी तुळशी हार गळा, कास तुळशी हार गळा, कास उंचनेच काही नेने भगवंत, तिष्ठ भाव भक्ती देखोनिया, तिष्ठ भाव भक्ती देखोनिया, तिष्ठ भाव भक्ती देखोनिया. उठा सकळ जन उठले नारायण, आनंदले मुनी जन तिन्ही लोक, आनंदले मुनी जन तिन्ही लोक, करा जय जयकार वाद्यांचा गजर, करा जय जयकार वाद्यांचा गजर. योगिया दुर्लभ तुला देखिला साजन, पाहता पाहता मना न पुरे धनी, देखिला देखिला माई देवाचा देव, देखिला देखिला माई देवा. ए भुलविले वेणुनाद, भुलविले वेणुनाद, भुलविले वेणुनाद, भुलविले वेणुनाद.
जनाबाई गेले. काकडा असा सुंदर करा उगाच करू नाही. उडा जादू संत गेला. जायला नरद्या मग कैसा भगवंत उठवणे वेगेशी चला जाऊ राज. असा काकडा करू नये मला. काकडा करायचा तर चांगला करावा. अरे काकडा हा काकडा म्हणजे काय माहिती का, एक भगवान प्राप्त व्हावा म्हणून करायची साधना ती म्हणजे काकडा. काकडा करायचा महाराज. उठा जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा. भावे चरणी ठेवा माथा न चकून था जन्मोचा धनदारा पुत्र जन. महाराज भक्ती जर करायची म्हटलं ना तर भक्ती चांगलीच केली पाहिजे महाराज. या सुंदर नरदेह दिलाय महाराज. याच देहामध्ये काय होतं ते होतं, दुसऱ्या देहामध्ये होत नाही. पशु काय पाप पुण्य जाणते उत्तम मध्यम भोग भोगिती. आणि कहे ज्ञान नाही मोठे, आणि कहे ज्ञान नाही, आणि कहे ज्ञान नाही मोठे, आणि कहे ज्ञान नाही घडे वाचा जना. आणि कहे ज्ञान नाही मोठे, आणि कहे ज्ञान नाही याच देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे. मीराबाई एका ठिकाणी सुंदर वर्णन करतात. जो शाम का दर्शन किया करे है शीस जो प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में. मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से शोभा नहीं है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम है उस जीव का जग में. प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन. वो तो गली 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 हरि गुण गाने लगी. ऐसी लागी लगन. सुंदर मुख दिले कमल मुख राम भजन को दिया. खाया पिया सुख से सोया नहाक जमाना खोया. कमल मुख राम भजन को दिया. सुंदर प्रकारचा नर दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा, भजन करीत नाही हा भामटा. असंच का? तसं नाही. देवे दिला देह
भजना गोमटा तो या झाला फाटा बादिकीचं सुंदर भजन केलं पाहिजे महाराज. जनाबाई भजन करत करत पंढरपूरमध्ये गेल्या. बराबर 10-9 पंढरपूरमध्ये गेल्या. ते पंढरपूरमध्ये गेल्या आणि गेल्याच्या नंतर महाराज पंढरपूरमध्ये गेल्या गेल्या एक गोष्ट करायची असते. ते काय? गेल्या गेल्या आधी चंद्रभागे स्नान करावं लागतं. चंद्रभागे स्नान केलं. जनाबाई बारीला लागल्या. दरकोस करता करता जनाबाई रावळात आल्या आणि रावळात आल्याच्या नंतर पटकन रावळात आल्या. त्या बारी काही एवढी लहानी नव्हती पण त्या आणा लागल्या पटकन. आता वेळ झालाय आपला. जनाबाई रावळात आल्या आणि रावळात आल्याच्या नंतर त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे बघतात. काय दिसतो माझा भगवान परमात्मा? सावळे रुपडे चोरटे चिताचे उभे पंढरीचे विटेवरी रा. उभे पंढरीचे विटेवरी रामा. सावळे रुपडे चोरटे चिताचे. किंवा म्हणता येईल आपल्याला महाराज त्या देवाला बघितल्यानंतर आमचं मन कसं झालं? पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहिला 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 नंदाचा नंदन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहिला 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 पाहिला. महाराज इतका सुंदर माझा भगवान परमात्मा दिसत होता. राजा ससकुमार मदनाचा पुतळा इतका सुंदर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा दिसत होता. महाराज फोकसला काय झालं? इतका सुंदर दिसत होता. अरे जो सूर्य दररोज उगतोय त्या सूर्याला सुद्धा लाजवायची ताकद कोणात असेल तर ते माझ्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे आहे. बस महाराज इतका सुंदर दिसत होता. जनाबाई पाहत राहिल्या आणि जनाबाईचं मन भुलून गेलं महाराज. ए तेने बेदियले मन तेने बेदियले मन तेने बेदियले मन. तेने बेदियले मन तेने बेदियले मन तेने बेदियले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहिला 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 इतका सुंदर तो भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा भगवंताकडे पाहत उभा राहिल्या. अगं जने चल पुढं. माग लोक आहेत. लोकालाही दर्शन घ्यायचंय. चल पुढं. महाराज जनाबाई तिथे थांबल्या. एकादशी झाली. काला झाला. जनाबाईचे वडील म्हणायला लागले जने आता आपल्या घरी जायचा वेळ आलाय. जनाबाई म्हणले बाबा मी घरी येणार नाही. अगं जने राहशील कुठे? खाशील काय? बाबा मी रावळात राहील. अगं खाशील काय? जे लोक देतील ते मी खाईन बाबा पण मला घरी यायचं नाही. अहो खरा बाप त्याला म्हणायचं. आबा खरा बाप त्याला म्हणायचं की आपल्या मुलीचा हात एका चांगल्या मुलाच्या हातात देणारा त्याला खरा बाप म्हणायचं. महाराज अहो इस्टेटीला घेऊन बसू नका. एखादा मुलगा इस्टेटीवाला असेल पण काय सांगता न जाणो तो दारू पिणारा असेल. इस्टेटीला धरून बसू नका महाराज. जो मी असं म्हणायचं नाही की श्रीमंत लोक दारू पितात. मला असंही म्हणायचं नाही. अहो काही घर इतके माळकरी आहेत श्रीमंताचे पण काही घर महाराज इतके नालायक नीच वृत्तीचे आहेत. म्हणून आपल्या मुलीचा हात तुम्हाला सांगतो आपल्या मुलीचा हात एखाद्या ऊस तोडाच्या हातात द्या. तुम्ही म्हणता महाराज येताना काय गांजा बेंजा हाणून आले काय? म्हणजे माझ्या मुलीला ऊस तोडायचा का हातात हात द्यायचं सांगता. एक सांगू तो मुलगा इरभाळ ऊस तोडील
पण तुमच्या मुलीच्या पोटाची सोय करेल. तसं एखादा पिणारा जर माणूस असेल तर तो तुमच्या मुलीच्या पोटाची सोय करू शकत नाही. हे मी आज इथून सांगतोय. पण आपल्या मुलीचा हात चांगल्या मुलाच्या हातात द्या. जनाबाईचा हात त्यांच्या वडिलांनी नामदेवरायाच्या हातात दिला. काय संत होते महाराज, काय ते जनाबाईचे वडील होते. नामदेवाचे घरी 14 जण स्मरती हरी. जनाबाई कशाला थांबले होते सांगा बरं एकदा. होय जनाबाई पंढरपूरमध्ये थांबल्या कशाला होत्या. तुमचं आपलं चलो द्या महाराज. जनाबाई थांबल्या होत्या देवाच्या दर्शनाला. पण ऐका ना, जनाबाई 3 वाजता उठल्या, देवाच्या दर्शनाला निघल्या की जण आता आतून आवाज येतो, जने आपल्या घरी 14 माणसं हे 14 दळण दळ. जनाबाई दर्शनाला निघल्या का, जने आपल्या घरी 14 माणसं आहेत स्वयंपाक कर. जनाबाई दर्शनाला निघल्या की जने आपल्या घरात 14 माणसं जेवण झालेत भांडी घास. जनाबाई थांबल्या होत्या देवाच्या दर्शनाला जाण्याकरता. पण देवाचं दर्शन जनाबाईला झालं नाही. पण एक ऐका, जनाबाईने तो विठेवरला परमात्मा आपल्या घरामध्ये आणला. ही जनाबाईची ख्याती आहे महाराज, जनाबाईची ख्याती आहे. पण महाराज जनाबाई दळण दळत असताना ओव्या गायची. ओव्या गावोने स्वरात दाशी जनीच्या घरात दळण दळिले सख्या श्री हरी रे. आळ चोरीचा माझ्यावरी रे. महाराज जनाबाई जात्यामध्ये दाणे टाकायचे, म्हणायच्या जात्याच्या मुखी घाली ते ग मोत्याचे दाणे. तुझ्या कृपेने मला विठ्ठला काही नाही बोले. माय बाप काही नाही बोले. किंवा जनाबाई म्हणायच्या दळिता कांडिता तुझ गायीना नंता. दळताने माझ्या जनाबाई त्या भगवान पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याचं भजन करायचं. देव घरी येत होता. एक दिवसाचा प्रसंग, देव घरी आला, देव दळू लागला. पण पहाटचे 4 वाजले. जनाबाई म्हणले अरे देवा, पुजारी मंदिरात येतील पूजा करण्याकरता, तू दिसणार नाहीस, जा देवा. महाराज भगवान परमात्मा गडबडीने उठले आणि उठल्याच्या नंतर पितांबर अंगार न्यायचा तर जनाबाईची वाकळ अंगार नेली. वाकळ म्हणजे गोधडी. हे शब्दच राहिले नाही महाराज, शब्द कसलेच राहिले नाही. वाकळ म्हणजे गोधडी. महाराज आताच्या बाया अशा ओव्या म्हणतात. एकदा मी सहज ऐकलं, आमच्या शेजारी एक म्हातारी दळण म्हणूच का म्हणू 10,000 रुपये द्या फुकट आहे का ते. ऐका आता तुम्ही म्हणले म्हणून म्हणतो. ती अशी ओवी म्हणत होती बाबा बाबा बाबा. हे लिंबाच्या झाडा खाली माझा भाऊ दारू पाडी केले मिळणी केली गाडी अली पोलिसांची गाडी. आमच्या जनाबाई अशा वया नव्हत्या म्हणत. एक महाराज आबा योगेश महाराजांनी मी त्या शिल्लोडला कीर्तनला गेलो. तिथं एक म्हातारी होती जुनी, ती पाठ दळण दळायची. आता जुने लोक दळण दळतात महाराज. तिथं आम्ही झोपलो. ते आमच्या शेजारी तिचा काय म्हणते त्याला नाही, तिच्या आमच्या शेजारी त्याचा मालक झोपला असं मला म्हणत होता. मालक झोपल्याच्या नंतर महाराज असली ओवी काढली तिने. मला आता इतक्या दिवसातून ओवी ऐकायला भेटली बा. मला वास्तविक पाहता कोणी ओवी म्हणत नाही. इतक्या दिवसातून ओवी महाराज अशी ओवी काढली आबा तिने. ऐकलं ना मला उठून निघावं वाटलं होतं. म्हणू का ते आता मना म्हणत. ते म्हणते बाई मेला 10,000 रुपये मागतोय. ऐका ती ओवी काय म्हणली ती. पाठच्या गपाऱ्यामध्ये
जात बाई वाजा वंगा वंगा पाठच्या ग पाऱ्यामध्ये जात बाई वाजा वंगा वंगा पुढं काय म्हणले असं नवऱ्याला काय झोपला असा या गोधाड्यातल्या स्वांगा महाराज आबा लग्न होस तरच काय सुखी दे सुखी लग्नाच्या पहिल्या वर्षी आपण बघा तुम्ही एखाद्या नवरदेव जय हरी आज जय हरी ते म्हणते जय हरी महाराज लग्न झालं झालं नाव बी अशा घेतात ना बाबा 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 इथून तर डायरेक्ट मादळ मोही गाठी द्या इतक्या लांबर नाव घेतात घेऊ का घेऊ का मग लग्न नाही झालं पण मी पाठ करून ठेवल्यात माहितीये का अडचण नाही आली पाहिजे डबल ऐका असं नाव घेते इथून तो डायरेक्ट मादळ पाहिजे थांबा ना हसू नका मला हसू येतं मग ऐका ते नाव कशी घेते लग्न झाल्या बरं का येत होते जात होते खिडकी वाट पाहत होते खिडकीला 3 तारा अडकी त्याला घुंगर 12 पान खाते 13 घाम येतो दारा तिकडून या परी त्याने दिली सुपारी दिली वाण्याला हांडाने ते पाण्याला पाणी आणि त्या आडाचं वाड्यात वाडे भिंगा वाड्यात वाडे 7 वाडे वाडा बांधते भिंगाचा वाड्यात होता खाट त्याच्यावर होती गादी त्याच्यावर होती उशीर होती बशीत होता कप कपात होती घडी घड्याळीत वाजला 1 आणि पांडुरंगाचं नाव घेते ही ज्ञानोबा तुकोबाराची लेख असं नाव घेते महाराज लग्न झाल्या 2-3 वर्ष जाऊ द्या मध्ये असं नाव घेते राम बसले राज्यार सीता बसले अंकार आणि त्यांचं नाव घेते तेच मग ह्या कुंकार अरे बाकीच्या काड्या गेल्या कुठं आणि म्हातारपण झालं की असं नाव घेते बाप ऐकू वाटत नाही रे अयो म्हातार म्हणतं मेल्यानं बरं रे असं नाव घेते महाराज जात होते हळदी कुंकाला त्याने कसे कान टवकरले बघा ना ती म्हणती जात होते हळदी कुंकाला बटन तुटलं बटव्याचं आणि काय नाव घ्यायचं त्या सटव्याचं म्हातारपणात काही खरं नाही महाराज अशा ओव्या आमच्या जनाबाई गात नव्हत्या महाराज जनाबाई सुंदर ओव्या गात होत्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा विठेवर गेला वाखळ अंगावर गेले अरे बोबाटा झाला देवाची चोरी झाली ब्राह्मण मंडळी म्हटले ही वाकळ श्री विठ्ठल त्या वाकळीवर नाव होतं ही वाकळ दुसरी कोणाची नाही ही वाकळ जनाबाईची जनाबाईच्या घरी गेले जनाबाई दळण दळत होत्या दळण दळीत असताना ते अलंकार ते पितांबर तिथं सापडले महाराज सापडल्याच्या नंतर जनाबाईला सोळावर द्यायचं ठरलं काही लोक महाराज असं फक्त महाराज एखाद्या कचाट्यात सापडाव याचीच वाट बघून असते पण महाराज 16 वर द्यायच्या आधी जनाबाईला एक इच्छा विचारली जनाबाई ठीक आहे तुम्ही चोरी नाही केली पण आम्हाला तुम्ही त्या वस्तूचाही सापडा म्हणून आमचा संशय तुमच्यावरच आहे तुम्हीच चोरी केली जनाबाईला म्हणलं जनाबाई आता तुम्हाला 16 वर द्यायचंय मला फक्त एक सांगा तुमची शेवटची इच्छा काय आहे जनाबाई म्हणल्या ज्या देवामुळे मला 16 वर जायची पाळी आली त्या देवाला एकदा मला बोलू द्या महाराज ते जनाबाई होते ते काय तुम्ही आम्ही होतो का जनाबाई देवाला बोलत होत्या अरे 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 विठ्ठल अरे विठ्ठल अरे अरे विठ्ठल अरे अरे विठ्ठल अरे विठ्ठल अरे विठ्ठल माईच्या करते तुझे गेल्यामुळे तुला पाहुणी काळ रडे पाहुणी काळ रडे तुझे गेल्यामुळे तुला पाहुणी अशा जनाबाई गेल्या ना अशा पदर खोशीला ये विठ्या ये बाहेर तुम्ही बघा महाराज यांचे भांडण लागू द्या सोड मला तू तिची बघतच मी आज ती काय करते भांडण लागू दे याला भजन करा म्हणलं का श्रीराम
यांच्या हातात बघूतच आपण महिला मंडळ माझ्या मागे म्हणताना म्हणता का पार्टी पडून देऊ नका नाही हा बघा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी याच्यातल्या किती जणी म्हणत नाहीत डबल म्हणा पार्टी पडून देऊ नका बघा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी भांडतानी असा आवाज येतो का तुमचा जरा जोरात म्हणा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी वा वा सुंदर भजन महाराज महिला मंडळाचं इतकं गोड आवाज आता पुरुष मंडळांचा सावध आपली पार्टी पडली नाही पाहिजे उगाच चव घालू नका यांच्या समोर हा ठेवी मध्ये पार्टीच पडून द्यायची नाही आपली अजिबात नाही म्हणा मग राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 क्या बात है हुर्रे अरे ढिल्ले पडू नका ढिल्ले पडू नका काय म्हणते काय आधी हुर्रे म्हणलं नंतर ढिल्ले पडले राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 वाह वाह क्या बात है वाह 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 तुमची दृष्ट काढा लागेल मला घरी गेला आता सगळे मिळून आपण भजन करू वरात करा करा वरात वाटेवर बसलेले सुतक पडलं काय करा वर हात हा एकदाच भजन करायचं हा विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा विठ्ठल माझा हात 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 खाली करू नका एक हा जोरात जोरात विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला कसं वाटलं भजन करून भारी वाटलं का नाही मग असंच भजन करायचं घरी बी सुंदर भजन केलं बघा जनाबाई देवाला बोलायला लागले आपण एक सांगू देवाचा चमत्कार असा झाला महाराज का हरीच्या दासाला भीती नाही तर महाराज जनाबाई देवाला बोलल्याच्या नंतर देवाने त्या सुळाचं पाणी पाणी केलं एकच कारण महाराज तुम्हाला यामुळे भीती नाही
जनाबाईच्या सोळाचं पाणी पाणी केलं. महाराज अभंगाच्या प्रपंचाला हरीच्या दास काही हरीच्या दास काही जनाबाईच्या देवाने त्या सोळाचं पाणी पाणी केलं. या करता महाराज म्हणले अम्मा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोक्ये. ज्या वेळेस जनाबाई त्या देवाला भांडत होत्या त्यावेळेस देव म्हणत होता, जगद्गुरु तुकोबाराय म्हणत होता, देव उभा मागे पुढे उगवे कोडे संकट. महाराज त्याची भक्ती कशी करावी, जैसा केला तैसा होय. आपण बोलता बोलता जरी भक्ती केली तरी तो पावतो. महिला मंडळ तुम्ही भाकरी करताना जरी त्याचं नाव घेतलं, जरी त्या परमार्थाचं नाव घेतलं तरी तो तुम्हाला पावतो. महाराज जैसा केला तैसा होय पावे सोय धरोनी. एकदा भगवान परमात्मा प्रसन्न झाला रे झाला की आपल्या जीवनामध्ये इतकं सुख प्राप्त होतं. महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात तुका म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा देव उभा मागे पुढे उगवी कोडे संकट. झालेली शिवा भगवान बाबा वामन भाऊ महाराज नगद नारायण महाराज यांच्या चरणी समर्पित करतो.